नमस्कार, मी लतिका। आज मी तुम्हाला तोंडी लावायसाठी एक चटपटी लसूण दाखवणार आहे। त्यासाठी बघा 200 ग्रॅम लसूण मी सोलून घेतलेला आहे। सोललेला लसूण 200 ग्रॅम आहे। अशा बघा मोठ्या मोठ्या कुड्या आहेत, छोट्या मोठ्या घेतल्या तरी तुम्ही चालू शकता, फक्त ओला नसावा की जी पाणी वगैरे लागलेलं नसावं। आता हा लसूण काय करायचा, आपल्याला थोडासा असा दाबून घ्यायचा आहे, म्हणजे थोडा फुटला पाहिजे साधारणसा। पण ही जी रेसिपी तुम्हाला दाखवते ना ती तो एक नंबर चवीला लागणार आहे आणि छान अशी। लसणाचे ह्याच्या अगोदरच्या मी 2 व्हिडिओ टाकलेले आहेत, त्या पण तुम्ही बघा। रेसिपी बघितली की लाईक आणि कमेंट करायला विसरू नका। मी तुम्हाला हमेशा वेगवेगळ्या रेसिपी दाखवायचा प्रयत्न करते, लाईक तुम्ही करत नाही तर पहिला व्हिडिओ बघताच लाईक पहिलं करा। आता ह्या सगळ्या लसूण बघा मी अशा पद्धतीने फोडून घेते। लसूण बघा फोडून घेतलेला आहे, अशा पद्धतीत फोडून घ्यायचा। फुटला पाहिजेच की जेणेकरून आपण जो मसाला जी लावणार आहे ह्याला तो आतपर्यंत बसेल आणि खाताना आपल्याला एकदम चवदार असं टेस्टी असा लसूण लागेल। हा वाडगं घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये अर्धा चमचा बेसन पीठ घेतले आणि अर्धा चमचा तांदळाचं पीठ घेतलेलं आहे। ह्या चमच्याच्या मापानं आहे। त्याच्यामध्ये आता आपण हा लसूण टाकून द्यायचा। त्यासाठी लागणारे साहित्य, साधा मीठ घेतले, हळद घेतलेले, जिरे धने पावडर घेतली, ही आपलं काळं मीठ घेतलेलं आहे, आमचूर पावडर घेतलेले, चाट मसाला घेतलेला आहे, गरम मसाला पावडर आणि लाल मिरची पावडर आणि तिखटवाली मिरची पावडर हे दोन्ही एकत्र घेतलेलं आहे। हे सगळं छोटा अर्धा चमचा आहे आणि हे जे चवीपुरतं मीठ आणि हे बी काळं मीठ टाकल्यानंतर चवीप्रमाणे मीठ टाका तुमच्या। आता हे सगळं आपण ह्याच्यात टाकून घेऊया। आता हे चांगलं मिक्स करायचे। पहिलं तुमच्याकडे जर आमचूर पावडर जर नसेल ना तर तुम्ही लिंबाचा रस जरी टाकला तरी चालेल। आता ह्याच्यामध्ये आता आपल्याला थोडंसं पाणी टाकायचे, थोडं थोडं टाकायचं, एकदम असं जास्त असं टाकायचं नाहीये। बघा अशा पद्धतीनं मिक्स करून घ्यायचं। आता हे आपण 5 ते 7 मिनिट असं ठेवायचे। 5 ते 7 मिनिट होऊन गेलेले, कमीत कमी 10 मिनिटं झालेले। तर आता आपण बनवायला घेऊया। तर आपण असं पकडायचे आहे बघा। आता ही हलवते मी पहिलं आणि असं उचलून घ्यायचं एक एक। तेल गरम करत ठेवलेलं आहे आणि तेल चांगलं कडक गरम झालेलं आहे। तर ह्याच्यामध्ये गॅस बारीक करायचा, तेल गरम झालं की आणि त्याच्यामध्ये एक एक अशा सोडून घ्यायच्या बघा। ही जी आहे ना आपण जे तर लसूण जे भाजणार आहे ना ते आपण काही एकाच दिवशी खाऊ शकत नाहीये, तर त्याला कमीत कमी तरी आपल्याला हे हप्ताभर 15 दिवस चालू शकतो। अशा पद्धतीत टाकायचं। लसूण पूर्ण जर टाकून झाला की नाही की गॅस मग मीडियम करायचा, नाहीतर फास्ट केला तरी चालेल। तर असा फेस येतो, फेस आला तरी असं थोड्या वेळानं आपण ह्याला हलवायचं बघा। अशा पद्धतीत होतो, हलक्या हाताने हलवायचं, लय जोरात जोरात हलवायचं आणि एकदम क्रिस्पी असं भाजायचं बघा। अशा पद्धतीने बघा चांगला भाजून झालेला आहे। भाजला की असा वरती तरंगतो, असं तेल नितळायचं आणि काढून घ्यायचं बघा। किती मस्त कडक आणि जास्त त्याला तेल वगैरे असं काय राहत नाही। लसणाच्या ना अजून एक रेसिपी मला येते, तर तुम्ही मला कमेंट करून सांगा, तुम्हाला मी तो पण रेसिपी दाखवू का। जेवढ्या जास्त तुम्ही मला कमेंट कराल ना तेवढं मी ती रेसिपी लवकर अपलोड करीन। पण हे कसं लसूण कसा असतो माहिती आहे का, थंडीमध्येच खायचा। अशा प्रकारच्या ज्या गोष्टी असतात ना लसणाच्या थंडीत खायच्या, एक नंबर लागतात आणि तोंडी लावायला एकदम मस्त असं होतं बघा। अशा पद्धतीत आता हे मी सगळं भाजून घेते बघा। किती छान असं भाजलेलं आहे, चवीला तर एकदम छान लागतं ना। हे तुम्ही करून बघा। रेसिपी आवडली की लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा।